नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत श्री श्रीहरी गणेश ठोसर व त्यांच्या पत्नी सौ प्रियंवदा श्रीहरी ठोसर. श्रीहरी ठोसर यांनी 22 नोव्हेंबर 2024 ते 25 मार्च 2025 125 दिवसामध्ये माईची 3500 किलोमीटरची पायी परिक्रमा पूर्ण केली आणि त्यांच्या अनुभवाविषयी बोलण्यासाठी ते आपल्याबरोबर आज उपस्थित आहेत. तर त्यांचं आपण आपल्या चॅनलवर स्वागत करूया. नमस्कार दादा, तुमचं भारत भ्रमंती चॅनलवर स्वागत आहे. ताई, तुमचं पण स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नर्मदे हर. तर नर्मदे हर. तर तुम्ही बुलढाणा येथे राहता, तर तुम्ही प्रेक्षकांना तुमची स्वतःची ओळख थोडक्यात करून द्या की आता ह्याच्या अगोदर तुम्ही काय करत होतात आयुष्यामध्ये आणि सध्या काय करताय त्याबद्दल थोडी माहिती सांगा. 2082 पर्यंत मी मुंबईला मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सर्व्हिसला होतो आर्टिस्ट म्हणून. आणि तिथे मग मला मी दगदग सहन नाही झाली मला मुंबईची, म्हणून मी बुलढाण्याला स्थायिक झालो. बुलढाण्याला फोटो स्टुडिओ सुरू केला. आणखीन पेंटिंगची वगैरे कामं करायचो. तर आजपर्यंतही मी पेंटिंगच करत असतो. त्याच्यामध्ये ऍबस्ट्रॅक्ट पेंटिंग असतात, त्याच्यानंतर पोर्ट्रेट पेंटिंग असतात. या गोष्टी मी आजही करत असतो. अशी हे आहे. आणि तुमच्या वय मागे 70. दिसतंय पेंटिंग. हा, ते एक पेंटिंग आहे. सुंदर पेंटिंग आहे. तर ताई हाऊस वाईफ आहेत का? ताई काय करतात? नाही, मी स्टेट बँकेतनं मॅनेजर म्हणून डेप्युटी मॅनेजर म्हणून रिटायरमेंट झाली माझी 2018 मध्ये. मी 37 वर्ष नोकरी केली स्टेट बँकेत. ओके. तर दादा, तुम्हाला परिक्रमा करावी अशी इच्छा केव्हा निर्माण झाली आणि का निर्माण झाली? माझ्या नातवांसोबत, म्हणजे माझ्या भाचे म्हणा किंवा आमचे भावांचे नातू वगैरे असे सगळे ते नातू आणि नाती असा एक आमचा ग्रुप फोटो आहे. म्हणजे मी एकटा आणि सगळे माझे नातू नाती असा एक ग्रुप फोटो आहे मोठा, 10-12 मुलांचा सोबत. तर तो फोटो बघताना एकदा माझ्या लक्षात आलं की माझं प्रत्येक नातू कुठेतरी काहीतरी टॅलेंट आहे प्रत्येकाकडे. कोणीतरी युट्यूब चॅनल चालवतं, कोणाचं ड्रॉइंग छान आहे, कोणी गाणी छान म्हणतात, कोणी वाद्य काहीतरी छान वाजवतात, एक जण अति ब्रिलियंट आहे. तर अशी सगळी मुलं बघितली तर माझ्या असं मनात आलं की आपण काय वेगळं केलेलं आहे. म्हणजे उद्या चालून आता हा यायचा जमाना येईल तर मी त्या मुलांच्या समोर आबा म्हणजे काहीच तसं हे नाही, असं म्हणजे माझं विशेषता जाणवणार नाही मुलांना. तर ते मला खूप जाणवायचं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हे मध्ये मध्ये व्हिडिओ बघायचो मी परिक्रमेचे. तर मला अशी इच्छा आतून व्हायची की आपण हे करायला पाहिजे. पण जेव्हा हा फोटो बघितला तेव्हा मला ते खूप प्रकर्षाने जाणवलं की किमान असं तरी होईल की ही मुलं मोठी होतील तर म्हणतील की माझे आबा जेव्हा 70 वर्षाचे होते तेव्हा त्यांनी पायी परिक्रमा 3,500 किलोमीटरची केलेली आहे. म्हणजे त्या मुलांसमोर कुठे ना कुठेतरी आपला एक आदर्श राहील. कारण या सगळ्या नातवांना मी काही शुभंकरोती शिकवू शकलो नाही, परवाचा शिकवतात तसं काही माझं झालेलं नाही. मी म्हटलं किमान आपण ही एक गोष्ट तर नक्की करू शकतो किंवा नातवांना ते जाणवेल. त्याच्या ते एक हे जास्तीच होतं. नाही तर मी तर स्वतः पूजा देखील करत नव्हतो पहिल्यांदा. आज मला म्हणजे त्या परिक्रमेमुळे सकाळ संध्याकाळ पूजा आणि हे कार्यक्रम नवीन सुरू झाले. हा माझ्यामध्ये झालेला मोठा बदल आहे. तर तुम्हाला म्हणजे वेगळं काहीतरी करता. तुम्ही तर आर्टिस्ट आहात, त्यांच्यासमोर मोठा आदर्श आहे. तुम्ही कमर्शियल आर्टिस्ट आहात आणि हे पण एक मोठीच गोष्ट आहे. आर्टिस्ट म्हणजे चित्रकार हा देवानंतर त्याचा नंबर आहे. आपण निर्माण करतो नवीन गोष्टी. जसं देव सृष्टी निर्माण करतो तसं आपण कॅनव्हासवर नवीन गोष्टी निर्माण करतो. तर आपण काय कमी दर्जाचे नाही, आपण पण फार उच्च दर्जाचे आहोत. मी सुद्धा कमर्शियल आर्टिस्ट आहे आणि असं नाहीये की आपण कुठे कमी दर्जाचे आहोत. परंतु नर्मदा परिक्रमा हेच का वाटलं तुम्हाला? तुम्ही दुसरं काही करू शकत होतात, सायकलिंग करू शकला असतात, गिर्यारोहण करू शकला असतात, कुठे फिरायला जाऊ शकला असतात, पण परिक्रमा करणं हे तुमच्या मनात का आहे? याचं पण असं नेमकं उत्तर देणं खरोखरच कठीण आहे. कारण की माझा अध्यात्मात अजिबातच काही रस नव्हता. आणि मी एक आमचे इथले गुरु आहेत, म्हणजे काय म्हणता येईल आध्यात्मिक गुरु आहेत एक, त्यांच्याकडे गेलो आणि म्हटलं मला एवढी तीव्रतेने परिक्रमा करावीशी का वाटते की मी जर आजपर्यंत काहीच केलं नाही आणि मग अचानक मला इतकं वाटण्याचं कारण काय. तर त्या गुरूंना मी भेटतो.
तर त्यांनी अगदी काही सेकंद डोळे बंद केले आणि मला सांगितलं, तुमच्या आजोबांनी काहीतरी गाणगापूरला वगैरे कबूल केलेलं आहे, तुम्ही परिक्रमा करू, आणि ते करू शकले नाही, म्हणून ती जबाबदारी आता तुमच्यावर आलेली आहे. तर मग माझ्या मनात जे काही होतं की जायचंच आहे आपल्याला, फक्त मी खूप बेचैन होतो की मला हे सुचलं कुठून, म्हणजे मला परिक्रमा करावीशी का वाटते आणि परिक्रमाच का करावीशी वाटते, हे मला जे उत्तर नव्हतं मिळालं, ते त्यांनी मला सांगितल्यानंतर मला नक्की पटलं की हा असं नक्की असलं पाहिजे, कारण बरोबर. कुठेच काही नसताना आलो कुठून हे, असा विचार. बरोबर. बरं, तुम्ही परिक्रमा करायची ठरवल्यानंतर तुम्ही मिसेसची परमिशन कशी मिळवली? त्यांनी परमिशन कशी हा, दिली? हे पण एक मोठं कठीणच होतं. घरामध्ये 2-3 महिन्यापासून माझं सुरू होतं की मला परिक्रमा करायची आहे. त्याच्यानंतर मी त्या गुरूंकडे भेटून आलो आणि मग त्याच्यानंतर घरी मी बोललो की असं आजोबांची इच्छा होती आणि हे मी करायला पाहिजे वगैरे. तर म्हणजे मी अजिबातच ऐकत नाही असं लक्षात आल्यानंतर मुलगा, सूनबाई, नातू आणि पत्नी या सगळ्यांनी तसा विरोध केलेला होता. पण मग म्हणे की तुम्ही सोबत जर कोणाला नेणार असाल तर तुम्ही जा, नाही तर एकट्याला आम्ही जाऊ देणार नाही. तर तशी मी तयारी केली. एका मित्राला विचारलं, तर तो मित्र पूर्वी बसने परिक्रमा करून आलेला आहे. तर मी त्यावेळेला त्याच्याशी कधी चकार शब्द विचारला नाही त्याला, की तुझी परिक्रमा कशी झाली? ही काय असते नेमकी? बसमध्ये काही त्रास झाला का? वगैरे कुठलीच, म्हणजे मी त्याला चौकशी देखील केली नाही. बाकी आम्ही गप्पा खूप मारायचो. पण हे मात्र मी विचारलंच नाही. म्हणजे इतकं मला त्याच्याबद्दल, परिक्रमेबद्दल काहीच कर्तव्य नव्हतं. पण मी त्याच्याजवळ जेव्हा बोललो, की "तू चालतो का माझ्यासोबत? पायी चालायचं आहे." तर तो म्हणाला, की "हो, मला बसमधून जात असताना असे परिक्रमा वासी दिसायचे पायी, तर मला पण इच्छा होती, की आपण हे करायला पाहिजे. पण म्हणे मला ते शक्य झालं नाही. बरं झालं तू मला विचारलं, आता आपण दोघं जण जाऊ." तर म्हटलं ठीक आहे. आणि मग त्याने भरपूर तयारी केली. अगदी सॅक-बिक घेतली, ती मला दाखवली. "हे बघ, ही मी सॅक घेतली." मग कापड आणलं दुकानातून. म्हणे, "बघ, मी याची अशी बंडी शिवणार आहे. चांगलं आहे का कापड वगैरे?" मग "किती शिवू?" मग म्हटलं, "2 शिवू." मग त्यांनी लुंगी वगैरे आणली. सगळी त्यांनी तयारी केली. पूर्ण तयारी केली. आणि फक्त 20 दिवस आधी, म्हणजे या दिवाळीमध्ये आम्ही, माझे मित्र वगैरे घरी जमले होते फराळासाठी, मी बोलवलेलं होतं. आणि सगळ्या फॅमिलीज होत्या, 3-4 फॅमिली. आणि तेव्हा एक फोन आला मुलाला, माझ्या मुलाला, की त्यांनी मला सांगितलं, की ते जे काका तुमच्या सोबत येणार होते, त्यांचं म्हणे हार्ट सर्जरी, अँजिओप्लास्टी. अँजिओप्लास्टी झाली आहे. म्हणजे त्याच दिवशी ती अँजिओप्लास्टी झाली. तर हे बाकीचे मित्र मला तसं याच्यात वेड्यातच काढत होते, की इतकं किलोमीटर तू पायी चालणार आहे का? आणि कशाला त्रास सहन करतो वगैरे, यांचं जे सुरू होतं. तर त्या दिवशी एक खूप छान झालं, की सगळ्या लोकांच्या समोर ती बातमी कळल्यामुळे मला ठासून सांगता आलं, की जर तुम्ही मला जाऊ दिलं नाही, आता बरं झालं म्हटलं सगळे मित्र एकसाथ आहात. आज तुम्ही जर मला जायला आता विरोध केला, कारण मी त्याच्यासोबत जायची तयारी माझी होती. पण आता त्याचा जर हा प्रश्न आहे, तर मला नाईलाज आहे. मला तर माझं जायलाच हवं बाकी. तर मी म्हटलं, जर आज तुम्ही मला विरोध केला, तर मी केव्हा तरी पळून जाईन आणि मग मला शोधायलाही कुठे जायचं. इतक्या त्या टोकाला मी पोहोचलो. म्हणजे एवढी जिद्द माझ्यात निर्माण झालेली होती. आणि मग म्हणजे मग या लोकांची मनाची तयारी झाली, की आता यांना काही नाही म्हणू शकत नाही आपण. आणि मग मी 22 नोव्हेंबरला सुरुवात केली. ताई, त्याच्यामध्ये तुम्ही अजून काय एक सांगाल हां, ह्याच्याबद्दल? परमिशन बोल. बद्दल तुम्ही काय सांगाल? परमिशन म्हणजे माझं म्हणणं कसं, की हे कधी देवपूजा वगैरे, उपास, देवपूजा, जप, त्याच्यात म्हणजे याच्यात कधीच हे नव्हतं, असं म्हणजे नास्तिक होते असला भाग नाही. मग मी त्यांना म्हणायचे, तुम्हाला अध्यात्माची कोणती बॅकग्राऊंड नाही आहे, तुम्हाला तिखट जेवण चालत नाही, तुम्हाला गादीशिवाय झोपता येत नाही म्हणजे खाली, त्याच्यानंतर तुमचे हात, थोडं पार्किन्सनचा त्रास आहे, थोडं हे होतं, समोरची व्यक्ती काय बोलते ते चटकन तुम्हाला ऐकू येत नाही. या बरोबर. गोष्टी तुम्ही कशाला, एकटे नका जाऊ, कोणाला तरी सोबत घ्या. पण ते सोबत सोबत तर अगदी ऐन वेळेवर तो नाही, म्हणजे त्याचं हे झाल्यामुळे, की मग आम्ही काही म्हणूच शकलो नाही, की आता बरोबर. काय करू. म्हणून मग आम्ही म्हणलं, आता जे होणार नर्मदा नाही, या मैयावर बरोबर. सोपवलं आम्ही. आणि तुम्हाला अजून एक तो मित्र, अजून एक सांगते, तो मित्र इतका तयार होता, की यांच्या तारखा एक दोनदा त्या इलेक्शनमुळे, अजून काय ते दसऱ्याला उचलू नये वगैरे असं म्हणून कॅन्सल झाल्या. तो मित्र इतका चिडला, म्हणे, हे बघ हरिभाऊ, तू कॅन्सल केलं ना तरी मी एकटा जाईल, असं म्हणे. आणि बिचाराचं त्याचं एकट्याचं, म्हणजे त्या मैयानी त्यांना वाचवलंच म्हणा, बरोबर. की म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम तिकडे नाही होऊ देता इकडेच झाल्यामुळे ते बरोबर. हे जीव वाचला त्यांचा. म्हणजे मैयाचीच कृपा म्हणावी लागेल. बरोबर. तर मग तुमचं परिक्रमेला जायचं ठरल्यानंतर पुढे कसं काय तुम्ही तयारी केली? कुठून निघाले? कधी निघाले? काय?
महाराष्ट्रामधून जवळपास सगळी जी लोक निघतात त्यांना ओंकारेश्वरच सगळ्यात जवळ पडतं आणि सोपं आहे त्यातल्या त्यात. बाकी तसं सुरुवात तर मैयाच्या किनाऱ्या कुठेही उत्तर दक्षिण तटावरून करता येऊ शकते. पण जिथून तुम्ही सुरू करणार तिथे ती कंप्लीट होते परिक्रमा. पण तशी त्याला ती परिपूर्णता येत नाही जोपर्यंत तुम्ही ओंकारेश्वरला जाऊन जल अर्पण करत नाही. त्याच्यामुळे ते ओंकारेश्वरला पुन्हा यावंच लागतं. मग ओंकारेश्वरहूनच का नाही उचलू म्हणून मग ओंकारेश्वरहून येतो. हो. तिथे पूजा संकल्प पूजा वगैरे केली हम्म. आणि 22 तारखेला निघालो. तर तुम्ही गावावरनं किती तारखेला निघाले बुलढाण्यावरनं? बुलढाण्याहून एक दिवस आधी निघालो होतो आणि मला सोडायला यायला माझे 2 मित्र होते. त्यांनी मला आधीच सांगून ठेवलं होतं, तू जेव्हा परिक्रमेला जाणार आहे तेव्हा सोडायला आम्ही येणार आहोत. त्यांनी 4 व्हीलरनी येऊन माझ्यासोबत मला 2-4 वस्तू सुद्धा त्यांनी विकत घेऊन दिल्या की हे नाही चालणार तू हे घे म्हणून त्यांनी मला कमंडलू दिलं, दंड पण हे करायला लावला. तर त्या मित्रांच्या मदतीमुळे मला ते एकदम सोपं झालं आणि पूजा कंप्लीट ते माझ्यासोबत राहुल त्यांनी करून घेतली आणि मला पाठवणी केली माझी आणि मग ती दोघं मित्र परत आले. मला तुम्ही जाऊन बसने शेगावच्या गजानन महाराजांच्या आश्रमात राहायला होतात का तिकडे? हो, शेगावच्या गजानन महाराज आश्रमामध्ये राहिलो रात्री आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून निघालो होतो. मग पहिल्या दिवशी तुमचा अनुभव कसा राहिला चालण्याचा? पहिल्या दिवशीचा तसा मजेदारच म्हणावा लागेल. कारण सगळंच नवीन होतं. पाठीला एवढं मोठं वजन, हातामध्ये दंड, कमंडलू. तर जेव्हा पूजा झाली आणि मी निघालो ना, त्यावेळेला ते मित्र मला म्हणजे जसं पाठवणी करतात त्या टाईपात मला बाय वगैरे करायसाठी दोघंही उभे होते. आणि त्याच्यासाठी जे थांबले होते बेल्ट कसं होतं मला वाटतं सॅकचा वगैरे. तर तेव्हा हे माझं दंड राहिला तिथे बाजूला आणि मी तसाच निघालो होतो. तर त्या मित्रांनी आवाज देऊन मला ते पुढे येऊन मला तो दंड वगैरे दिला. म्हणे अरे बाबा असं विसरू नको तू. तुम्ही म्हणे पहिलाच दिवस आहे आणि गोंधळल्यासारखं झालं होतं की काय घ्यायचंय काय नाही घ्यायचंय. एरवी नाही ना त्याच्यामुळे जरा पहिल्या दिवशी तसा त्रास झाला. त्याच्यानंतर मग मी मोड टक्क्याला जायचं होतं तर मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही मैयाच्या किनारून जाऊ नका, तुम्ही गावामधून जा. तर मग मी गावाच्या रस्त्याने निघालो आणि खूप तावातावात होतो. माझ्यासोबत 3-4 जण होते म्हणजे पूजेच्या वेळेला जे भेटले होते ते म्हणे आपण सोबत जाऊ. तर म्हटलं ठीक आहे. आम्ही सोबत निघालो काय 3-4 किलोमीटर गेलो असो आम्ही सोबत. पण त्यांचं स्पीड आणि माझा स्पीड काही मॅच होत नव्हता कारण मला रोजची चालायची सवय असल्यामुळे मी हळू चालतच नव्हतो. तर मी पुढे होतो आणि मग बराच वेळ झाला. असं बराच पुढे गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपल्या सोबत जे येणार होते त्यांचा अजूनही पत्ता नाही. मी पाऊण 1 तास एका ठिकाणी बसून राहिलो सावली आणि वाट बघत होतो तर ते आलेच नाही. त्याच्यानंतर मग मी पुढे जे हे आहे मोड टक्क्याला तिथे आश्रमात पोहोचल्यानंतर ती लोक थोड्या वेळाने आली. मी त्यांना म्हटलं तुम्ही होतात कुठे? तर म्हणे मध्ये एक रोटी आश्रम आहे काहीतरी तिथे त्यांनी आम्हाला आवाज दिला आणि आम्ही तिथे जेवलो म्हणे. तर माझं तो उपाशीच मी तिथे पोहोचलेला होतो आणि आता वाट बघणं सुरू होतं माझं की आपल्याला आता कुठे भोजन प्रसादी मिळणार. तर ती त्या दिवशी टोकसर काय असं काहीतरी आश्रम होता. तर तिथे रात्री माझा अंदाज होता की 7:30-8 पर्यंत आपल्याला काहीतरी भोजन प्रसादी मिळेल कारण दिवसभराचा उपाशी होतो मी. तर त्या दिवशी त्यांचा मला वाटतं उपासनेचा दिवस वगैरे होता. तर देवाच्या समोर खूप आरत्या मग त्याच्यानंतर ती जी उपासना चालली ती 1.5-2 तास चालली म्हणजे जवळपास 9 वगैरे वाजून गेले होते आणि मग नंतर भोजन प्रसादीचा कार्यक्रम झाला. तर पहिला दिवस म्हणजे माझा सकाळची वेळ उपासामध्येच गेला आणि संध्याकाळी रात्री जेवण झालं. आता पहिला अनुभव होता. पहिल्या दिवशीच तुम्हाला मैयाने उपास करायला लावला आणि रात्री डायरेक्ट सोडवला. उपास करायचा. आयुष्यभर केला नव्हता म्हणून तिकडे करून घेतला. तर तुम्ही परिक्रमा करताना तुम्हाला दररोज परिक्रमा करताना काही अडचणी आल्या असतील त्याबद्दल काय सांगाल? अडचणी अशा म्हणजे पायाला फोड वगैरे आले होते आधी मला. पण ते फोड इतके जाणवले नाहीत कारण कंटिन्युअस चालण्याच्या ह्याच्यामध्ये तो त्रास फारसा वाटला नाही. पण पाय दुखायचे आणि हे तर नक्कीच होतं की आपण कधी इतके चाललोच नाही एका दिवशी तर इतकं चालल्यानंतर पाय दुखणारच म्हणून त्यालाही काही इलाज नव्हता. तर ते सहन करत होतो. रात्री थोडंफार तेल मालिश वगैरे केलं. रात्री झोपलं की सकाळी पुन्हा फ्रेश वाटायचं आणि पुन्हा सकाळी वेळेत निघायचो आणि नियमाचं पालन करायचं म्हणून मी केव्हाही सूर्योदयाशिवाय कुठेच बाहेर पडलो नाही. म्हणजे 6, 6:30, पावणे 7च्या आधी मी जवळपास निघालोच नाही. मात्र उठणं असायचं सकाळी 3:30, पावणे 4लाच.
कारण की आपल्याला कल्पना नसायची बाहेर कुठे जायला लागेल आपल्याला प्रातःविधीसाठी किंवा आंघोळ कशी करायची, कुठे पाणी असणार आहे. आणि ते सुरुवातीला अनुभव नव्हता ना, की संध्याकाळी पोहोचल्यानंतर आपण हा सगळा अंदाज घ्यावा, कुठे पाणी आहे, कुठे अंघोळ करायची. मग ते हळूहळू अंगवळणी पडलं, पण सुरुवातीला ते कळत नव्हतं. पण नियमाने निघायचं असं ठरवलेलं होतं, त्याच्यामुळे ते तुम्हाला कोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या ज्या लक्षात राहण्यासारख्या पूर्ण प्रवासात, त्याच्याबद्दल काय सांगाल? अडचणी असं काय सांगू, तसं अडचण म्हणताच येणार नाही. फक्त पाय दुखणं हीच एक थोडासा त्रास होता. पण तोही पण पुढे चालून थोडा कमी जास्त होत होता. बाकी तशी अडचण म्हटली तर मला जेवण्या खाण्याची होती. पण मनाची तयारी घरून करून निघालो होतो, की जे मिळणार आहे ते खायचं आहे, जिथे राहावं लागेल तिथे राहायचं आहे, जेवढी थंडी असेल ती सहन करायची, सगळ्यांची तयारी ठेवलेली होती. तरी पण जवळपास 3 महिने मला सकाळ संध्याकाळ खिचडी खावी लागली, मुगाची खिचडी. आणि म्हणजे तो आता प्रसाद आहे त्याच्याबद्दल वाईट बोलायचंही नाही आणि त्यांनीच माझ्या दिनचर्या म्हणजे सुरू होत होती आणि संपत होती तिथेच. त्याच्यामुळे तो काही प्रश्न येत नाही. पण मी जवळपास 3 महिने खिचडी खाऊन खूप कंटाळलो. तेव्हा मैयाला नमस्कार करून प्रामाणिकपणे म्हटलं, "मैया, मला तू फक्त वाचवायची. मला आता खिचडीचा खूप कंटाळा आलाय आणि परत जो खिचडीच मिळत राहील तर मला परिक्रमा सोडून घरी जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही." हा एवढाच फक्त एक विषय होता माझ्यासाठी. बाकी थंडी वाजायची सगळं सहन करायचो. पण जेवणाच्या बाबतीत मला ते सहनच नाही व्हायचं आणि माझं रोजचं जेवण माझ्यासोबत एकदा दोनदा कोणीतरी असे थोडेसे वेगवेगळे 3-4 लोकं असायचे, कधी 1-2 लोकं असायचे. तर त्या लोकांशी बोलताना ते लोकं म्हणायचे, "अरे तू इतकं चालायचं तू जेवतो केवढासा?" तर मी अगदी खिचडी बाकीचे ताट भरून घ्यायचे. मी त्याला हात आधीच नाही म्हणायचो आणि अगदी थोडीशी जी अन्नात पडेल तेवढ्या खिचडीवर मी दिवसभर राहायचो. त्यातून माझा असा अनुभव झाला, की कमी जेवलेलं चालेल पण जास्त जेवायला नको. म्हणजे कमी जेवणामध्येही ताकद खूप होती माझ्या. म्हणजे मी भरपूर चालत होतो. आणखीन वयाच्या मानाने सगळ्यांच्या मते मी खूपच जोरात चालत होतो. आता मला हळू चालता येते तर म्हटलं मी करू काय? त्यानी पाय दुखत होते, कुठे काय होत होते. बरं. तरी देखील मी दिवसात खूप जास्त चाललो नाही. 25-30 किलोमीटर म्हणजे हायेस्ट मी 32 किलोमीटर चाललोय एका दिवशी. जास्त चाललेलं बरं. वजन आजारपण आलेलं वजन तुम्हाला एकदा परिक्रमेमध्ये, त्याबद्दल काय सांगाल? आजारी हो, पडले एकदा, त्याच्याबद्दल. हो. मी कुठली हे ते धारा दूधधारा दूधधारा कपिलधारा जी आहे ना, त्याच्या अलीकडे एका आश्रमात खाली थांबायचं होतं मला आणि तिथे थांबायचं त्यावेळेला मला फूड पॉइझनिंग झालं होतं. ती जी खिचडी असते तिकडल्या म्हणजे एकादशीचा दिवस होता शिवरात्रीच्या आधीची आणि तिथे त्या खिचडीमध्ये टमाट्याच्या फोडी, मोठे-मोठे बटाटे आणि साबुदाणा अगदी वाटाण्यासारखा मोठा, असं ती काहीतरी खिचडी होती आणि अशी खूप चिकट वगैरे काहीतरी होती खिचडी. तर ती खिचडी खाल्ली होती आणि मला तेव्हाच जाणवत होतं, की काहीतरी चुकतंय आपलं काही. म्हणजे असं पोट पचल्यासारखं नव्हतं. पित्त वाढल्यासारखं काहीतरी होत होता त्रास. मला तो कळत नव्हता. ते म्हणून मी त्या दिवशी माझ्यासोबत दोघं जण होते. त्यांना मी म्हटलं, "आज मला मुक्काम करावाच लागेल इथे." तर त्या आश्रमवाल्यांनी मला थांबू दिलं नाही. ते म्हणे, "आता शिवरात्र 2 दिवसांनी येणार आहे आणि सगळेजण इथे थांबतात मुद्दामून, की तिकडे थांबता येत नाही, तिकडे जागा मिळत नाही. म्हणून म्हणे आमच्या आश्रमात लोकं हे करतात. त्याच्यामुळे तुमचं तब्येत ठीक नाही वगैरे काहीच कारण ऐकलं जाणार नाही. तुम्हाला इथून निघायचं आहे म्हणजे निघायचं." तर त्या दिवशी माझी तब्येत ठीक नसताना देखील मला तिथून बाहेर पडावं लागलं आणि त्या आश्रमात दुसरी महत्वाची गोष्ट इलेक्ट्रिक लाईन नव्हती, मीटर वगैरे नव्हतं काही. तर तिथे त्या बॅटरीच्या भरोश्यावर त्यांची अगदी मिणमिणते लाईट होते आश्रमामध्ये. तर तिथे मोबाईलचं चार्जिंग पण झालं नाही. म्हणून मी मोबाईल कायम बंदच ठेवत होतो. त्याच्यानंतर पुढे जंगल असल्यामुळे तिथे रेंज मिळू शकली नाही. तर घरी मला फोन करणं म्हणजे दिवसाकाठी एखादं सकाळ, संध्याकाळ केव्हा तरी एखादा फोन त्याचा तरी यायचा नाही तर मी करायचो, की या ठिकाणाहून मी निघतोय, आज इतकं चाललो, आज हे झालं असा रिपोर्ट द्यायचो मी. तर तो 2-1 दिवस तो रिपोर्ट दिला नाही गेला आणि घरचे लोकं खूप त्रस्त झाले होते, की यांचं झालं काय, की बुवा फोन हरवला आहे का काही प्रॉब्लेम आहे यांचा? हे फोन का बरं बंद का बरं आहे फोन? का चोरी झाली म्हणजे काहीच कल्पनाच नव्हती या लोकांना. त्याच्यामुळे हे जे भयानक त्रस्त झालेले होते आणि मी त्या ह्याच्यातून खूप उलट्या करत आणि म्हणजे त्या दिवशी रात्री तर मी त्या आश्रमामध्ये 17 वेळेला टॉयलेटला गेलो आणि तिथलं हापशीचं पाणी काढायचं कारण तिथे एकदम बारीक ओढा आहे मैयाचं जे आहे, मैयाचं जल घ्यायचं आणि इकडलं जे हँड पंप आहे त्या हँड पंपवरून हे करायचं. त्या हँड पंपचाही दंडा तुटलेला होता आणि त्या दिवशी खूप लोकं रात्री झोपायला होती. तर म्हणजे इतक्या लोकांना डिस्टर्ब होईल असं तो दांडा जोरात वाजायचा तो आणि मी ती बाटली भरायचो तर त्या बाटलीचं तोंड छोटं आणि त्या
हापशीचं जे पाणी येतं ते विचित्र विचित्र पद्धतीने पडायचं. म्हणजे एकदा फोर्स आला की ते बरोबर बाटलीत पडायचं, पण फोर्स नसेल तेव्हा ते खूप वाकडं तिकडं पडायचं. तर बराच म्हणजे मला त्रास झाला आणि 17 वेळेला मी जशी ती बाटली भरून पूर्ण जंगलात लांब जाऊन टॉयलेटला जाऊन येत असे. रात्रभरात एवढी भयानक थंडी होती की लोक तसे बाहेर पडायला तयार नाही होत आणि मला नाईलाजाने हे सगळं करावं लागलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी जेव्हा मी अगदी त्या हे वर चढलो कपिलधाराच्या तिथून, वर चढल्यानंतर मला असं लक्षात आलं की आता आपण अगदी उंच टेकाडावर आलेलो आहोत आणि झाडं बिडं पण खाली गेलेत, म्हणजे आता बहुतेक रेंज असेल मोबाईलला. म्हणून मी मोबाईल सुरू केला. मोबाईल सुरू केल्याबरोबर माझ्या सुनबाईचा फोन आला आणि मग बाबा तुम्ही कुठे आहात? मी म्हटलं मी आता अमरकंटकला 3 किलोमीटर राहिले तिथे आहे मी सध्या. तर म्हणे जिथे आहात तिथून हलू नका. आम्ही खूप तुम्हाला म्हणजे आम्हाला म्हणजे सहन होत नाही एवढा त्रास झाला तुमचा फोन लागला नाही त्याच्यामुळे. आता आम्ही भेटतो मग बोलूया आपण असं करून त्यांनी तिथे फोन बंद केला आणि मी लोकेशन पाठवली तिची आणि ते मग मला घरचे लोक भेटायला आले. तर त्या दिवशी तर ही सांगेल यांनी काय त्रास सहन केला तो. त्रास म्हणजे असं. यांचा फोनच लागत नव्हता. साधारण सकाळी 9:30ला फोन करायचे हे. मग ते व्हायचं बालभोग झाला का वगैरे असं गप्पा. त्या दिवशी सकाळी फोन नाही आला. म्हणलं ठीक आहे दुपारून येईल. दुपार झालं तरी फोन नाही. आणि मग मुलगा आला माझा ड्युटी करून, त्याची मॉर्निंग होती. तो एक इंडिगो एअरलाइन्सला येतो, तर त्याचं शिफ्ट ड्युटी असतं. तर तो मॉर्निंगची शिफ्ट करून आला आणि मला म्हणे अगं बाबांचा फोन आला का? म्हणलं नाही ना, फोन नाही आलेला. तर मग म्हणे कधीपासनं? म्हटलं आता झाले बाबा 2 दिवस फोन नाही लागत आहे म्हणलं त्यांचा. तर मग म्हणे चल आपण जायचं का म्हणे पाहायला. आम्ही नागपूरला होती तेव्हा मुलाकडे. तर मग म्हटलं नाही थांब जरा, संध्याकाळी एखाद वेळेस करतात म्हटलं फोन, आपण संध्याकाळपर्यंत वाट पाहू. पण मी एकसारखी फोन करून पाहत होती, तर फोन बंद, फोन बंद. मग मनात विचार की यांचं काही सामान चोरीला गेलं, मोबाईल चोरीला गेला का, हे काही कुठे मिस, म्हणजे कारण की त्या जंगलामध्ये हरवायची शक्यता जास्त असते, तिथे हा. रस्ता चुकले का. कारण हे एकटेच तिथे, नंतर नवीनच कोणतरी एक माणूस यांना जॉईन झाला होता. यांना म्हटलं होतं त्याचा पत्ता द्या तुम्ही मला. तर यांनी काही त्याचा पत्ता नाही, त्याचा फोटो नाही, त्याचा फोन नंबर नाही, काहीच नाही. म्हटलं त्या माणसाने तर यांना काही फसवलं नाही वगैरे, असं इतके विचार. मग शेवटी मग संध्याकाळी सुनबाई आली आमची. तर मग सुनबाई म्हणे मी जेवण खाण काही नाही, माझा नातू ते मला नर्मदाष्टक लावून दे, कुठे ते नर्मदेची आरती ऐकव. म्हणे आजी काही झालं नाही, मैया तुझी परीक्षा पाहतीये तुम्ही, असं तू मला समजवत होता. तू 14 वर्षाचा आहे तो. मग रात्री सुनबाई आली तर मग तिला सांगितलं असं असं झालंय. तर मग तर ती म्हणे ठीक आहे. मग मुलगा म्हणे आपण उद्या सकाळी निघू 5:30 वाजता. तेव्हा तो कुंभमेळ्याचं वगैरे हे सुरू होतं ना. तर मग म्हटलं ठीक आहे. पण मला काही झोप येईना. मी दिवसभर काही खाल्लं वगैरे पण नव्हतं. मग तो मुलगा म्हणे जाऊ दे म्हणे आपण आता रात्रीच निघू. नाही, नातवाचा हात फ्रॅक्चर झाला होता. नातवाची परीक्षा चालू होती. त्याला मित्राकडे ठेवलं. आमच्याकडे एक डॉगी आहे. त्या डॉगीचं खाऊ बाजूला ठेवलं आणि त्यांना सांगितलं की यांचे पाय दुखतात आहे, तर यांना औषध वगैरे द्यायला आम्ही जातोय असं सांगून दिलं. बाकी काहीच नाही. कोणालाच काही कळवलं नाही. फक्त माझ्या बहिणीला सांगितलं, म्हटलं यांचं काही कॉन्टॅक्ट झालं नाही 2 दिवसापासून. तर त्याच्यामध्ये माझ्या मुलाचा मित्र आहे, त्या नितीन गडकरींचा पीए. त्यांनी त्याला सांगितलं, त्यांनी यांचं आधार कार्ड मागितलं. मी तिकडे त्या पीएम कोणतं ऑफिस ते तिकडे सीएमओ ऑफिसला हे केलं की असं असं यांचा पत्ता लागत नाहीये. तर तिकडे फोटो वगैरे पाठवून दिला यांचा. मग आम्ही रात्रीच निघालो 11:30 वाजता. 11:30ला निघालो आणि दिवसभराची ड्युटी, तर सकाळी पहाटेचा उठलेला असतो, 5 पावणे 5लाच जातो. तर मग आम्ही निघालो रात्री 11:30 वाजता. मुलाला नातवाला ठेवलं मुलाच्या मित्राकडे आणि आम्ही निघालो. मग वाटेत कुठे कोणतं जबलपूरच्या अलीकडेच एका ठिकाणी आम्हाला चकवा लागल्यासारखं झालं. 4 वेळा आम्ही एकाच पेट्रोल पंपावर येत होतो वेगवेगळ्या रस्त्यांनी जाऊन, आणि खूप थंडी होती. आम्ही मग थांबून राहिलो कारण पहाटे काहीतरी 4 वगैरे वाजले होते. रस्त्यात सांगायला पण कोणी नाही. म्हटलं थोडा वेळ थांबू, आपण विश्रांती घेऊ आणि मग जाऊ पुढे. मग असं करून आम्ही जबलपूरहून ते शोधत, बरं शोधणार तर कुठे शोधणार, त्यांचं शेवटचं कॉन्टॅक्ट आमचं दमगडला झालं होतं. आणि तिथे रस्ते पण हे तर प्रॉब्लेम, मी गुडघे दुखतात तर मी जास्त चालू शकत नाही, म्हणून सोबत घेतलं की बा कुठे आडवळणार जावं लागलं तर वगैरे. आणि आम्ही तिकडे गेलो मांडवगडचे, तिथनं आतमध्ये शिरलो आणि मग पोलीस स्टेशन दिसलं तिथे. म्हटलं बाबा इथे ना हार्डवेअरच्या दुकानात थांबले होते म्हटले कोणते तरी, आपण त्या पोलीस स्टेशन मध्ये विचारलं. ते पोलिसांच्या तिथे गेले. खूप थंडी होती. मी इतकी कुडकुडत होती आणि टेन्शनमुळे झोप नाही, खाणं नाही, काही. ते उठले ते तिथले
PSI होते ते. तर त्यांनी आधी आम्हाला रिलॅक्स केलं. मला खुर्ची दिली, उन्हात खुर्ची बसा म्हणे इथे. आम्हाला चहा पाजला त्यांनी. मला म्हणे असं काही होणार नाही म्हणे, ती मैया सगळ्यांची काळजी घेते आणि जर काही झालं असेल तर आम्हाला लगेच कळतं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. म्हणजे रेंज नसेल म्हणून हे झालं असेल. मग ठीक आहे. तरी त्यांनी अमरकंटकला वगैरे फोन करून वगैरे चौकशी केली. खरं तर त्यांच्या एरियात पण नव्हतं येत, पण त्यांनी खूप मदत केली आणि मग नंतर आम्ही तिथून फोन लावतो ते. शेवटी माझ्या मुलांनी असं त्या स्टिअरिंगवर डोकं ठेवलं. म्हणे आई आता आपण काय करायचं, कुठे शोधायचं, म्हणजे काय करायचं आता, फोनच नाही लागत आहे त्यांचा तर. आणि आमच्या फोनला पण रेंज नव्हती. त्या सुनबाईचं ते पेट शॉप आहे, त्याचा दुकानाचा फोन घेतला होता तिने, मोबाईल. त्या मोबाईलवर तिच्या रेंज आली आणि नेमकं यांनी तेव्हा फोन तिकडे सुरू केला, म्हणून ते कॉन्टॅक्ट झालं. तर म्हणजे शेवटी मी म्हटलं आता काहीतरी मिसहॅप झालं, ते इतकं म्हणजे आम्ही हे झालो होतो. मग त्यांना भेटलो आणि माझ्या मुलांनी त्या दिवशी पूर्ण जवळपास 20 तास ड्रायव्हिंग केलं, म्हणजे फोर व्हीलरनी गेलो. कारण अमरकंटक काहीतरी मला वाटतं तिथनं 500-600 किलोमीटर आहे वाटतं तिथनं, नागपूरहून. म्हणजे असं खूप परेशान, म्हणून मला यांना एकट्याला पाठवायचं नव्हतं. बरं आम्ही सोबत त्यांच्यासाठी मोबाईल, कपडे सगळं घेऊन निघालो. म्हटलं हे रात्रीतलं समजा पुढे झाडावर बसले असतील तर झाडावर पण प्राणी चढू शकतात. म्हणजे इतके नाही ते विचार आले डोक्यात. पण यांना काही नाही म्हणे, माझा मैयावर विश्वास होता म्हणे, माझं काहीच झालं नाही. आणि अजूनही यांनी सांगितलं नाही तर त्या तिथे त्या कुटीत म्हणजे त्या तिथल्या आश्रमातनं ते बाहेर पडले आणि नंतर मागणं कोणी लोक आले तर ते म्हणे आता म्हणे एका बाईला तिथे, बाई म्हणे की अटॅक आला आणि गेली म्हणे ती. त्यांच्यासोबत एक साधू होता. तो म्हणे म्हणे तुमच्यावर आलेलं संकट म्हणे त्या ह्याच्यावर आलं म्हणे, एक मृत्यू होता म्हणे त्या ह्याच्यामध्ये, तुम्ही तिथनं बाहेर पडले, त्या बाईवर आलं. तर म्हणजे असं नर्मदेला मी खरं म्हणजे माझा पण खूपच विश्वास बसला. आणि म्हणजे मी पण विश्वास ठेवला नाही म्हणून माझीच चुकी झाली. मैयावर खूप विश्वास पाहिजे. तुम्हाला भेटले कुठे शेवटी हे? भेटले आम्हाला त्या अमरकंटकच्या तिथे 3 किलोमीटर. तिथे 3 भेटले. किलोमीटर. मग तिथे भेटले. तरी यांनी आम्हाला हे सांगितलंच नव्हतं, घरी आल्यावर सांगितलं सगळं हे, हम्म. की असं असं झालं होतं म्हणून. म्हणजे मग आमचा तिकडे डॉगी पण जाऊन चेहरा पाडून बसलेला होता घरी. त्यांनी पण खाल्लं त्याने नव्हतं. पण खाल्लं नव्हतं. म्हणजे इतकं काहीतरी विचित्र खूप झालं होतं काहीतरी तेव्हा झालंच अगदी. होतं. मग तिकडे आणि तुम्ही एक दिवस राहिलात का यांच्याबरोबर? नाही भेटलो यांना आणि लगेच निघालो, कारण इकडे नातवाला तो हात फ्रॅक्चर, तो तिथे ठेवलेला डॉगी शेजाऱ्यांकडे ठेवलेला, अरे वा. दुकान बंद. सुनबाईचं शॉप चालू, याचं ऑफिस, सगळं. त्याच्यामुळे परत जावंच लागलं. हं. असंच कुठले असे प्रसंग आहेत तुमचे परिक्रमेतले जे तुमच्या लक्षात राहिले? जसं आपण जंगलात चालताना रस्ता चुकतो, आपल्याला कोणतरी रस्ता दाखवतो, असा कधी प्रसंग आला त्याच्याबद्दल काय? असे प्रसंग तर मला असं वाटतं की 15-20 वेळेपेक्षाही जास्त आले असतील, की आपण रस्ता लक्षात येत नाही, कोणीच रस्त्यावर दिसत नाही आणि 10-1 मिनिट, 5 मिनिट आपण 1-2 बिस्किट पाण्यात बुडवायची, खायची, इकडे तिकडे बघायचं, नर्मदे हर करायचं. कोणीतरी येतो, मागून मोटरसायकलवाला येतो, कोणीतरी शेतातून लांबून सांगतं बाबाजी आप सीधा जाओ, असं काहीतरी होतं. म्हणजे मैया अगदी आपल्या सोबत आहे याची आपल्याला एक सारखी जाणीव होत राहते. म्हणजे मैयेचा मला इतका तो अनुभव जोरदार झालेला आहे, की मी आता जसे-जसे दिवस होत चाललेत, 1 महिना झाला, 2 महिने झाले, 3 महिने झाले. आता मला माझा विश्वासच पटत नाही, की परिक्रमा मी केली आहे म्हणून. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मैयानीच मला चालवलेलं आहे. आणि मी आता दुसरे कोणाकोणाचे आता व्हिडिओज बघतो ना, काही-काही लाईव्ह असतात. ते लोकं ते पूर्ण खडबडीत रस्ते, डोंगराळ रस्ते यांचं शूटिंग करतात आणि ते बोलत असतात. तर मला जाणीव होती, बापरे! एवढं कठीण सगळं हे मी पार केलेलं म्हणजे माझा विश्वासच बसत नाही. म्हणजे मैया कुठेतरी काहीतरी ताकद एवढी मजबूत आहे, की त्याच्याच भरोश्यावर आपण हे करू शकतो. आणि तिथून असा विश्वास निर्माण झाला, की ज्याला परिक्रमा करायची आहे त्याचा जो पूर्णपणे कुठल्यातरी तुमच्या देवतेवर काय म्हणता येईल त्याला? कुठली देवता म्हणतो आपण, स्वतःला प्रिय असणारी कुठली जी देवता असेल, तिचं तुम्हाला पूर्णपणे स्मरण असलं पाहिजे आणि तिच्यावर तुमचा गाढ श्रद्धा असली पाहिजे. त्याच्याशिवाय या परिक्रमेला फक्त गंमत म्हणून चाललोय, ट्रिपला चाललोय या टाइपात जर जाणार असाल, तर तुमची परिक्रमा पूर्ण होणं खूपच कठीण गोष्ट आहे. हे तर मी अनुभवलंय अगदी पूर्णपणे. आणि पदोपदी माझं कायम रस्त्याने चालत जाणं, म्हणजे मी माझ्या सोबत असं कोणीच केव्हा ठेवलं नाही. फक्त जे काही कधीतरी 3-4 दिवस कोणीतरी राहायचं, तर ते असं राहायचं की फक्त आश्रमात राहण्यापुरतं. बाकी चालताना मात्र मी एकटा, मागे पुढे सुद्धा कोणी नाही. मी एकटा म्हणजे एकटा चालायचो आणि ते जप करायचं ते मशीन होतं माझं अंगठ्यातवालं.
तर त्या अंगठ्यातल्या मशीननी माझं दिवसभर जप सुरू असायचा. भरपूर जप व्हायचा माझा. म्हणजे मला जी साधना करायची म्हणून जो मी गेलेलो होतो, तर ते पूर्णपणे माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. खूप आनंद मिळाला याच्यात. कधी असा प्रसंग आला की तुम्ही एकदम भुकेने व्याकुळ झाला आणि मग अचानक तुम्हाला जेवण मिळालं कुठे? असा कधी प्रसंग आला? असं इतकी वेळ मला नाही आली तशी. म्हणजे मी भुकेवर फारसा हे नव्हतोच, अवलंबून नव्हतोच. कुठेतरी काहीतरी बिस्किट मिळालं ते पाण्यात बुडवून खाल्लं किंवा चहा प्यायलो, असं माझं निघत गेलं. पण म्हणजे मला फारसा जेवणाचा त्रास कुठेच झाला नाही. आणि 5 ते 6 वेळेला आम्हाला कुठे ना कुठेतरी हे सदाव्रत वगैरे मिळायचं. तर माझ्यासोबत कोणीतरी असायचे समजा 3-4 जण. तर ते हौशी असायचे, ते करणारे असायचे. आपण फक्त त्यांना लाकडं आणि काड्या-बिड्या बारीक-सारीक आणून द्यायचो किंवा विटा, दगड शोधून आणायचो चूल बनवण्यासाठी. ही कामं मी वरच्यावर करायचो. बाकी हौशी ते असल्यामुळे मला तो त्रास केव्हा झाला नाही. सदाव्रत म्हणजे फक्त सदाव्रत मिळालं की जेवणाचं काम असायचं माझं. एका सदाव्रताची गंमत सांगा ना हां. तुमची. एका आश्रमामध्ये मुद्दाम नाव नाही सांगत मी ते आणि मलाही आठवणार नाही. तर एका आश्रमात अशी वेळ झालेली होती की जवळपास 6 वाजून गेले, अंधार पडत होता. हिवाळ्याचे दिवस होते. तर अंधार पडत आलेला होता आणि पुढे काहीच लक्षण दिसत नव्हतं. मैयाच्या किनाऱ्यावरून जाताना खूप गवत आणि खूप त्रासदायक होता. चिखल होता, दगड-गोटे होते. तर एका ठिकाणी भगवा झेंडा दिसला वर. तर अरे म्हटलं इथे काहीतरी आहे. म्हणजे घरी असेल तरी चालेल, आश्रम असेल तरी चालेल, मंदिर जिथे कुठे मिळेल तिथे आज आपल्याला इथे राहावंच लागेल. त्या हिशोबाने आम्ही खूप धडपडत वर चढलो आणि वर गेल्यानंतर त्या आश्रमातले बाबाजीने आम्हाला बघितलं. "कहाँ से आए हो?" महाराष्ट्र म्हटल्याबरोबर तो म्हणे, की "तुम महाराष्ट्र के लोगों का कोई भरोसा नहीं बोले. अभी आप 2 जने दिख रहे हो और आप अभी फ़ोन करेंगे. आपको अगर हम रहने के लिए यहाँ कहते हैं, तो बोले आपके 15-20 लोग पीछे से आ जाएंगे बोले." तो म्हणजे त्यांचा त्या महाराष्ट्रातले लोकं कुठल्या पद्धतीने वागतात मला कल्पना नाही. पण त्यांनी मात्र आम्हाला ही ट्रीटमेंट दिली. पण मी म्हटलं हे काहीही म्हणो, आता आपल्याला अगदी जंगलात राहण्यापेक्षा कुठेतरी एक स्थान मिळालंय ना आपल्याला, त्यांना वाटेल ते म्हणू दे, खायला देऊ नको म्हणा, काय वाटेल ते करा. आम्ही तुमच्या तिथे बाहेर झोपू. आम्हाला आधार फक्त काहीतरी थोडासा असावा. म्हणून मग आम्ही तिथे म्हटलं चला असं आता झाडाखालीच लावूया आणि आश्रमात नाही घेतलं तरी हरकत नाही. आमची ती जेवढी जिद्द बघितली त्या महाराजांनी, मग त्यांनी एकाला पाठवलं आणि त्यांना म्हणे की त्यांना सदाव्रत द्या म्हणे, त्यांना काय करायचं ते करून खाऊ दे. तर आम्ही त्यावेळेला दोघंच जण होतो सोबत. एक जण होता माझ्यासोबत म्हणजे टोटल दोघं जण. तर त्यांनी आम्हाला सदाव्रत म्हणून काय द्यावं? ते 2 दुधी दिले. मोठे-मोठे 1-1 फुटाचे असे चांगले. काय? 2 दुधी दिले. दुधी? दुधी म्हणतात त्याला दुधी भोपळा. दुधी भोपळा. हा. 2 भोपळे दिले आणि त्याच्यासोबत कॉम्बिनेशन म्हणून कणिक दिली होती थोडीशी आणि तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं तेल एवढं दिलेलं होतं. तर म्हणजे माझा त्या बायांना सुद्धा प्रश्न आहे, की असं जर तुम्हाला काहीतरी कोणी दिलं, तर तुम्ही काय करणार? एक तर पोळ्या कराल कणकेच्या आणि ती भाजी करायची म्हटलं तर ते या पद्धतीने करता येईल. पण तिथे पोळ्या करायच्या म्हटल्यावर लाटणं आणा आणि सगळं पोळपाट आणा आणि त्याची ती सवय पण असली पाहिजे. सगळंच जमायला पाहिजे, तवा मिळाला पाहिजे. बरोबर. तर त्यांच्याकडे असं काही नव्हतं. मोठं पातेलं होतं आणि त्या बाबाजींना म्हटलं, "भाई 2-2 दूधी का हम करेंगे क्या?" बोला, "एक ही दो." तोही अर्धा पाहिजे. आम्ही दोघंच जण खाणार आहे, तर किती खाणार? तर ते दुधी घेतला शेवटी त्याचे बारीक-बारीक तुकडे केले. गरम पाणी केलं. त्याच्यात ते दुधीचे तुकडे टाकले. ते भरपूर उकळू दिले. त्याच्यामध्ये मीठ, हळद, थोडंसं तिखट घातलं. आणखी त्याला चांगलीच उकळी येऊ दिली. आणि मग या कणकेचे मी गोळे तयार केले. गोळे तयार करून त्या पाण्यामध्ये टाकून दिले आणि ते थोडंसं शिजलं असेल नंतर मुटकुळी जी केली ती. तर असं जे काय झालं होतं, ते जशा पद्धतीने होईल तसं आम्ही खाऊन रात्र काढली पूर्ण. असा कुठला अनुभव आहे तुमच्या जो की लक्षात राहिलाय परिक्रमेतला? एखादा कुठलाही अनुभव चांगला वाईट की जो तुमच्या कायम लक्षात राहिलाय? ते तुम्ही 5 जणांना जेवण. चांगला आम्ही जेव्हा याला निघालो, जेव्हा माझी तब्येत ठीक नव्हती ना अमरकंटकच्या आधी, तर माझ्यासोबत जे दोघं जण होते, त्याच्यातले एक गुजराती बाबा म्हणून होते, काहीतरी त्र्यंबकेश्वरचे होते आणि एक एमपी मधलाच बाबा रामाजी नावाचा एक होता. तर हे दोघं जणांची माझी मैत्री झाल्यासारखी झाली. म्हणजे 2-3 दिवस आम्ही सोबत होतो. पण माझ्या असं लक्षात आलं, की मैयाने माझ्याकडून शिवरात्रीलाच अमरकंटकला करून घ्यायची आहे शिवरात्र. या पद्धतीने मैयाने माझ्यासाठी अरेंजमेंट केलेली होती. म्हणजे माझं म्हणणं होतं, की मैयाच्या किनारी कुठे का असेना आपल्याला शिवरात्र करायची आहे ती जिथे कुठे असेल तिथे शिवही आहे, मैया आहे, सगळं काही आहे
आणि पूर्ण तटच पवित्र आहे. तर ते अमरकंटकला जाऊन आपण त्या गर्दीमध्ये काय करणार? म्हणून मला अजिबात जायचं नव्हतं. आणि ते जे बाबाजी होते, त्या बाबाजींनी असं काहीतरी घडवून आणलं किंवा माझी तब्येत सुद्धा इतकी ती फूड पॉइझनिंग झाल्यामुळे इतकी काही हे झाली होती, की तो वेळ जात आम्ही एक्झॅक्ट शिवरात्रीच्या आदल्या दिवशी रात्रीच पोहोचलो होतो याला. मग आश्रमात तुम्हाला जागा मिळणार नाही तुम्हाला म्हटलं, अहो आम्ही सगळं सहन केलेलं आहे. कुठेही म्हणा झाडाखाली झोपायला सांगा तर तिथे झोपतो, उकिरड्यावर झोपायला सांगा तिथे तयारी आहे. तर त्या दिवशी नंतर पहिली 2-3 आश्रम आहेत तिकडे आम्हाला जागा मिळाली नाही. पण अगदी शेवटचा जो आश्रम आहे मृत्युंजय म्हणून आश्रम आहे. तर त्या आश्रमात गेल्यानंतर आम्हाला खूप छान जागा मिळाली. रात्र छान निघाली. त्या ठिकाणी भरपूर परिक्रमावासी होते. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी शिवरात्र होती. तर ती शिवरात्र आमचे कंप्लीट तिथे पहिल्यांदा एक बॅच गेली. तर म्हटलं आपल्याला ते नीट कळणार नाही तर आपण नवीन बॅच सुरू होईल तेव्हा हे करू. तर तोपर्यंत आम्ही तयारी करून ठेवली पूजेची. आणि आम्ही तिघजण जे होतो त्यातले ते जे गुजराती बाबा ज्यांनी मला त्या याला आणलं अमरकंटकला वेळेमध्ये आणलं ते बाबाजी आणि आम्ही तिघांनी पूजा मांडल्या. पूजा सगळी ती याची झाली तट परिवर्तनाची पूजा कंप्लीट आटोपली. आणि आम्ही आमचं सॅकमध्ये सामान भरत होतो रामाजी आणि मी दोघे जण. आणि त्या बाबाजींनी इतकं भरकन उरकलेलं होतं त्यांची सॅक भरली आणि ते म्हणे मी शूज घालायला तिकडे जातो तिथे उभा आहे तिथे या तुम्ही. तर आम्ही जवळपास पाऊण तास तिथे उभे होतो की अरे हे बाबाजी म्हणाले मी इथे थांबतो शूज घालतो आणि शूज आम्ही तिघांनी एकत्र काढलेले. आमच्या दोघांचे शूज आम्ही घातले आणि वाटच बघतोय. तर ते शूज घालून कुठे गायब झाले माहित नाही. तेव्हा म्हटलं की नाही पण आपण 2 दिवसाची साथ आहेत आपल्याला यांना सोडायचं नाही म्हणून मग आम्ही मुद्दामून पुढे जंगलात जाऊन थांबलो होतो. तर जंगलात जाऊन थांबलो तिथे पण जवळपास पाऊण 1 तास होत आला. म्हटलं हे अजूनही कसे येत नाही कुठे थांबले आहेत काय झालंय आणि त्यांचा काहीच कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. तर तेव्हा मात्र अगदी प्रकर्षाने जाणवलं की मैयाने मला इच्छा नसताना सुद्धा अमरकंटकमध्येच तुला करायची शिवरात्र. याच्यासाठी त्यांना स्पेशल पाठवलं होतं. नंतर त्यांचा काहीच कॉन्टॅक्ट नाही. बरं त्याच्यानंतर त्यांचा मी नंबर घेतलेला होता मोबाईल नंबर. आज मी तो नंबर 3दा-4दा करून बघितलेला आहे. त्यांच्या नंबरवर कॉन्टॅक्टच होत नाही. म्हणजे ते उचलत नाहीत म्हणा किंवा काय अस्तित्वात नाही नंबर असं काहीतरी सुरू आहे. आजही तो माझ्याजवळ नंबर या मोबाईलमध्ये आहे. तर मैयाची कृपा काय आहे काही समजतच नाही आपल्याला. आश्रमामध्ये तुम्ही ज्या ज्या आश्रमामध्ये राहायचात त्या आश्रमामध्ये तुम्हाला कसं वाटायचं राहताना म्हणजे तिथली व्यवस्था कशी वाटायची? सगळ्या ठिकाणी पण अगदी मन लावून सेवा देतात. आश्रमवाले तुमच्यासाठी भरपूर खस्ता खातात. म्हणजे आपल्याला कळतं हे की त्यांची सेवा जी आहे ती खूपच अजब आहे अगदी. म्हणजे मी किती उदाहरणं अशी बघितली की कोणीतरी परिक्रमावासी खूप उशिरा येतो 8:30-9 वाजता पोहोचतो. आणि तो आल्याबरोबर त्याला खरं जेवायचं असतं भोजन प्रसादी. पण तोपर्यंत पहिली पंगत म्हणजे जे सुरुवातीच्या वेळेत आलेले असतात ते लोक जेवून घेतात. आणि मग त्यांची झोपायची तयारी असते. हे आल्याबरोबर यांना सुचत नाही काय करावं तिथले बाबाजी सांगतात भोजन प्रसादी करलो. तर मग यांचं जे काही थोडंसं पूजा करू का नाही करू अशा काहीतरी मनस्थिती उशिरा आल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम येतो. तर ते कधी जर झोपले ते आश्रमवाले त्यांना उठवून बाबाजी आपने भोजन प्रसादी लिया क्या? नाही लिया तर मग त्यांना अगदी उठवून त्यांना जेवायला घालणार. कमालीची त्यांची सेवा म्हणजे अगदी नतमस्तक होतो माणूस की कमाल आहे. म्हणजे त्या लोकांच्यामुळे खरंच परिक्रमा लोक कंप्लीट करू शकतात. बरं नुसते आश्रमच नाही म्हणजे खेड्यापाड्यांमधून अगदी छोटंसं घर असेल आणि तुम्ही जरी त्यांना म्हटलं की इथे राहण्याची काही सोय आहे का तर ते त्यांची जशी असेल त्याच्यामध्ये ते स्वतः बाहेर झोपतील पण तुम्हाला घरात झोपवतील आणि जबरदस्ती ते तुम्हाला थांबवून घेतील खायला प्यायला घालतील. इतकी ती कमाल आहे ते बाहेर थंडीत झोपतात आणि आपल्याला गरमीमध्ये आत म्हणजे हे करतात सोय करतात आपली. अशी ती म्हणजे सोय तर अगदी सुंदरच आहे काही प्रश्न नाही. बरोबर. पूर्ण परिक्रमेमध्ये तुम्हाला कधी असुरक्षित वाटलं होतं का? कुठला भीतीदायक प्रसंग असा वाटला होता? असुरक्षित केव्हाच नाही वाटलं. कारण माहितीये का मी हे परिक्रमेहून आल्यानंतर सुद्धा हे समजतोय की मैया माझ्या सोबत आहे. जे काय घडतंय ना, ते मैयाच्याच कृपेने माझं सगळं चांगलं चाललंय. बरोबर. याचा माझा इतका ठाम विश्वास आहे. म्हणजे हे घरचे लोकही केव्हा काहीतरी बोलायचे ते म्हटलं यार तुम्ही मला सोबत कोणीतरी असलं पाहिजे. अहो ते सीतावन म्हणा किंवा जयंती माता वगैरे मंदिरं वगैरे आहेत ना, तिथे सुद्धा मला कोणाची सोबत लागली नाही. हे माहीत आहे की तिथे वाघ आहेत, अस्वल आहेत, भरपूर काही माहीत होतं. कधी मनात सुद्धा आलं नाही हो. नामस्मरण करत जायचो आपण आणि कोणीतरी मागे पुढे असायचे म्हणजे ते नेहमीचे ह्याच्यात ते नसायचे. कोणीतरी आणि बहुतेक माझ्यासोबतचे मागेच पडलेले असायचे. मी पुढेच निघत राहायचो. तर असा तो प्रकार होता.
पण मैयावर इतका विश्वास होता की अडचण म्हणून म्हणाल तर जे आहे ते इतकं छान निभावलंय माझं की मला कुठेच प्रश्न आला नाही. म्हणजे अशी अडचण वाटतच नाही. असं. पूर्ण परिक्रमेत असा कधी क्षण आला का की तुम्हाला असं वाटलं की कशाला आलो मी इकडे, यायला नको पाहिजे? काय वाटलं? कशाला आलो इथे पूर्ण असं. त्या हा, परिक्रमेत असं असं कधी वाटलं? असं मात्र मला फक्त जेवणाच्या बाबतीमध्ये झालं होतं. पण मैयाने माझा तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. 3-1 महिने ते सकाळ संध्याकाळ एकसारखी खिचडी खायची म्हटल्यानंतर खिचडी कशी असते? मग खिचडी पण मुगाचीच खिचडी असते. त्या मुगाच्या खिचडीमध्ये मुगाच्या डाळीचं प्रमाण खूप कमी असतं आणि तुरीची डाळ वगैरे तर जवळपास नसतेच समजा. आणि फक्त तिखट मीठ हळद याच्या बाहेर त्याला काही नाही. आणि खूप पातळ ती असते. वरण भात कालवल्यासारखी ती खिचडी असते. आणि सगळ्या आश्रमांनी फारच कमी आश्रमांमध्ये काहीतरी त्याच्यासोबत लोणचं म्हणा किंवा काहीतरी भाजी म्हणा किंवा काहीतरी थोडंफार मिळतं. बहुतेक आश्रमांमध्ये तर नुसती ती गरमागरम खिचडी खायची आणि त्याला हाताला चटके बसतील एवढी ती गरम असते. बाकीचे लोक त्याचे भरभर खायचे आणि हात सेन्सिटिव्ह असल्यामुळे की काय माहित नाही. पण मला ते भरभर खाता नाही येत म्हणून मी ती खिचडी कमी घेऊन जेवढी आहे तेवढ्यात माझं पोट भरायचं, मला आनंदही वाटायचा त्याचा. पण 3 महिन्यापर्यंत मात्र मला तो त्रास खूप वाटला. आणि जेव्हा मी मैयाला म्हटलं की मला इथून सोडून जायची वेळ येईल, आता मी ते सहन करू शकत नाही. अक्षरशः दुसऱ्या का तिसऱ्या दिवसापासून मला एकदाही खिचडी खायची वेळ आली नाही. आणि ऑल ओव्हर मग नंतरच्या पूर्ण 1.5 महिन्यामध्ये जेव्हा कधी खिचडी मिळाली तर ती इतकी सुंदर मिळाली की मला खिचडीबद्दल पुन्हा प्रेम निर्माण झालं की नाही नाही, खिचडी अशी सुद्धा असू शकते. म्हणजे 3दा अशी मिळाली. बाकीच्या वेळेला मग मला तिखट किंवा छान पंचपक्वान्नांचं जेवण मिळालं. म्हणजे सगळं छान झालं. तर मला ती मनामध्ये डोक्यात सुद्धा नाही आलं की आपलं काहीतरी आपल्याला खिचडी आवडत नाही किंवा काय, हा विषयही डोक्यात नाही राहिला ना. बरोबर. असं तुम्हाला परिक्रमेमध्ये कोण साधू संत भेटले त्याच्याबद्दल? काय झालं की आम्ही ज्या पिरियडमध्ये परिक्रमा केली ना त्याच दरम्यान महाकुंभचं आयोजन झालेलं होतं ना, तर बहुतेक सगळ्या आश्रमांमधले संत कुठल्या ना कुठल्या ह्याच्यानी गेलेली असायची. म्हणजे जे मुक्ती संत होते तिथले महात्मे होते, तर बरोबर. त्यातल्या अशी भेटच नाही झाली बघा माझी. म्हणजे ज्यांना आपण सत्संग म्हणून म्हणतो, म्हणजे मला ज्याच्यासाठी मी आतुरलो होतो की आपल्या मनामध्ये ज्या काही शंका असतात, देवाच्या बद्दल काही आणखीन विचारायचं असतं, ते यांच्याशी आपण बोलू. तर अशा लोकांशी मला कुठेच शांततेने बोलायला मिळालंच नाही, कारण ती संतच तिथे हजर नसायचे. म्हणजे त्यांचे असिस्टंट म्हणा किंवा कोणीतरी गावातले म्हणा, असे लोक ते आश्रम सांभाळायचे. तर ते बोलता नाही आलं. सियाराम बाबांचं माझं दर्शन झालं होतं आणि काहीतरी 11-12 दिवसांनी मग त्यांचं देहावसन झालं. तर त्या सियाराम बाबांकडे पण म्हणजे असं संत महात्म्यामध्ये एक सियाराम बाबा म्हणजे एकदमच मोठी व्यक्ती होती. तर त्यांचं माझं दर्शन झालं. त्यांनी मला पेरूचा प्रसाद दिला. त्याच्यानंतर तुपाचं एक डबी दिली, माचीस आणि वाती वगैरे काही दिल्या. असं असं त्यांच्याकडून मिळालं. पण बाकी असं महात्मे म्हणाल तर अशी कोणाशीच सत्संग नाही होऊ शकत. तर तेवढं एक मात्र त्या पिरियडमध्ये झाल्यामुळे प्रतापे महाराजांना भेटला होता का? प्रतापे मी गेलो होतो त्यांच्या याला, पण त्यांची म्हणजे ते तिथे नव्हतेच तेव्हा. आश्रमात त्या तिथे नव्हतेच ते. तिथून मग मला फक्त ते एक मुखी दत्ताचं वगैरे जे आहे ते दर्शन मात्र होऊ शकलं. बाकी नाही, भेट नाही झाली. हां. परिक्रमेमध्ये कधी तुम्हाला कोण अशी गूढ व्यक्ती भेटली होती का की तुम्हाला नंतर वाटलं की हा माणूस होता का देवाचा अवतार होता, असं कधी वाटलं? तर असं माझ्या बाबतीत 2दा अगदी डेफिनेट झालेलं आहे. आणि तसे अनुभव आहेत थोडे थोडके, पण ते प्रत्येक सांगावेत आणि ते काय वाटायचं ते म्हणजे असं प्रत्येकाची मतं वेगळी असू शकतात. पण या बाबतीत असं झालं की शुक्ल शुक्ल तीर्थ म्हणून काहीतरी आहे. त्याच्या 2 किलोमीटर अलीकडे एक खेडं होतं. आणखीन तिथे मला खूप भूक लागल्यासारखं झाली, थकल्यासारखं झालं. म्हणून मी त्या बाहेर मठासारखंच होतं काहीतरी, मंदिर आणि समोर बेंच वगैरे मांडलेले होते. तर तिथे मी बसलो. एकटाच होतो त्यावेळेला. एकटाच बसलो आणि काहीतरी बिस्किटं होती. त्यातलं कुठलं बिस्किट खायचं म्हणून मी म्हटलं माझं आवडतं क्रीम बिस्किट. कारण रोज आम्ही ते याचीच खायचो, पतंजलीची नाहीतर ग्लुकोज हे डी हे खायचो. तर त्या दिवशी वाटलं चला आपण आता हे क्रीम बिस्किट खाऊया, म्हणून मी ते पाकीट फोडायला लागलो. तेवढ्यात एक छोटीशी मुलीला घेऊन एक मोठा माणूस आला आणि तो बरोबर माझं पाकीट फोडणं आणि 1.5 वर्षाची मुलगी असेल साधारणपणे ती. तर तिला तो घेऊन आला आणि ती मुलगी माझ्याकडे आशेने पाहत होती. तर मला तर तसंही ती आली असती तर मी देणारच होतो. तर तिच्या एका हातात एक बिस्किट, एका हातात एक बिस्किट दिलं आणि ती दोघे जण निघून गेले. मग ते जेव्हा निघून गेले तेव्हा पाहिलं की तिकडे एक शेकोटी पेटली आणि 10-12 लोकं उभी होती तिथे.
तर 10-12 लोक म्हणजे कोण ते ड्रायव्हर क्लीनर असतात ना, ट्रक डीक उभे असतात, त्याचे ड्रायव्हर क्लीनर अशीच लोक असतात ती, तर सगळी लोक ती होती. तर माझ्या डोक्यात एकदम विचार आला, ही छोटीशी मुलगी आली कुठून? हा मोठा माणूस जो घेऊन आला, तर मग हिची आई असायला पाहिजे, कारण 1.5 वर्षाच्या बाळाला एकट्याला आई सुद्धा सोडणार नाही, ते बाळही राहू शकत नाही ना, बापासोबत शक्यच नाही ते. तर मी नंतर लगेच मला ते जसं झालं, तिला ती 2 बिस्किटं दिली, माझं पाकीट समजा 3 बिस्किटं का 2 बिस्किटं असतील मला पाकीट. ती बिस्किटं मी खाल्ली आणि मला लगेच अरे ही मुलगी आत्ता होती, गेली कुठे त्या माणसासोबत? तर तो माणूस पण मला दिसला नाही, ती मुलगी पण मला दिसली नाही आणि मी अगदी तेव्हाच क्लिक झाल्याबरोबर लगेच मोबाईल काढला आणि फोटो काढले मी त्या याचे, की बघा ही शेकोटी पेटलेली आहे, ही लोकं शेकतायत इथे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला असं कोणी वाटतं का, की हा एकटा बाप घेऊन आला असेल त्या मुलीला? मग एखादी बाई तरी दिसायला हवी, ती ती एखाद्याची पत्नी असू शकेल वगैरे. तर ते मी इतकं गुड वाटलं, की मी तिथल्या तिथे फोटो काढला आणि तिथल्या तिथेच वहीवर लिहून टाकला माझा तो अनुभव आहे तो. तर मी अजूनही कन्फ्यूज आहे, की असं होऊच शकत नाही, की 1.5 वर्षाच्या मुलीला एकटीला वडील घेऊन जात असतील. बरोबर. तर ते एक झालं आणि एका ठिकाणी मी चढावर चढत होतो आणि कंटिन्युअस मला 3-1 महिने खोकला म्हणजे खोकला थांबतच नव्हता माझा. मी 2-1 आश्रमांमध्ये डॉक्टर आले, त्यांना सांगितलं खोकला आहे, तर त्यांनी मला ते हे दिलं होतं, सायरप वगैरे दिलं होतं. ते मी घेतलं तरी मला काही फरक पडत नव्हता. तर तो घाट चढत असताना एका ठिकाणी बाबाजी दिसले मला. ते बाबाजी सायकलने उलटे खाली चालले होते घाटातून. तर माणसाला माणूस भेटतो ते आहे आणि ते पण मला बघून थांबले. हम्म. बाजूला सायकल सायकल लावली त्यांनी आणि हातात रिकामा ग्लास घेऊन आले. म्हणजे मी बघितलं त्यांना तर ग्लास असा आडवा होता आणि असा हलवत ते घेऊन म्हणजे आले आणि मग तिथे पुलावर बसले. मग मी पण ओआरएसचं पाणी आणि मला तो एक धाक पडला. माझं जो कमंडलूत जे पाणी होतं ते अर्धही नव्हतं आणि म्हटलं आता हे ग्लास रिकामा घेऊन आला म्हणजे आपल्याला पाणी मागणार. असं म्हणजे थोडंसं हे होतं, की माझ्या इकडे पाणी नाही, यांना काय देऊ मी पाणी? असे काहीतरी मनस्थितीत होतो मी तेव्हा. आणि मग आमच्या थोड्याशा गप्पा झाल्या. मग गप्पा झाल्यानंतर मग मी निघायचं म्हटलं. तर मग म्हणे, "लो बाबाजी" म्हणून त्याने मला अगदी एवढंसं ज्येष्ठ मधाचा तुकडा दिला. आणि तो मी खाल्ला आणि तो चावत-चावत मी पुढे गेलो होतो. तर 4 दिवसांनी मला जवळपास असं जाणवलं, की आपला खोकला केव्हा गेला आपल्याला कळलं पण नाही. तर केव्हा गेला खोकला तर ते लक्षात आलं, की यांनी एवढंसं ज्येष्ठ मधाचा तुकडा दिला होता आणि त्या तुकड्यानेच बहुतेक गेलेला असावा. पण त्याच्यापेक्षाही जास्त महत्त्वाचा अनुभव असा झाला, की ते जे ग्लास असा आडवा घेऊन येत होते हम्म. आणि जेव्हा मी म्हटलं, "बाबाजी मैं आपका फोटो खींचूँ क्या?" तर "कोई बात नहीं" बोले, "खींचो." तर मी त्यांची मागे सायकल येईल असा एक फोटो काढला त्यांचा आणि समोर ग्लास रिकामा ठेवला म्हणजे रिकामा उभा होता ग्लास आणि मग त्यांनी बाबाजीने नरमध्ये हर केलं आणि मी तिथून निघायला लागलो. तर तेव्हा मला ते ग्लासातून काहीतरी पिताना दिसले. मी एकदम अवाक झालो, की मी यांना असा आडवा ग्लास घेऊन येताना बघतोय आणि मला धाक निर्माण झाला, की हे मला कमंडलूतलं पाणी मागतील. यांनी पाणी मागितलं नाही. त्या ग्लासात जर काही असेल, तर त्यांनी ग्लास असं सरळ धरून आणायला हवा. बरं. मग तो ग्लास आडवा धरून कसं काय ते येत होते. तर म्हणजे मी इतका कन्फ्यूज आहे, की मी शेवटी त्याचा एक फोटो काढलेला माझ्याजवळ आहे. याच्या बाहेर माझ्याजवळ त्याच्याबद्दल काहीच हे नाही, की सांगावं, की बा हे खरं आहे का खोटं आहे. पण मी अजूनही मला ते आठवतंय ते चालणं त्यांचं आणि माझा तो धाक, की त्याला देऊ कुठून मी पाणी? हो. हे जे आहे, तर हे एक जरा गूढ वाटलं मला तेव्हा. बरोबर. असे गूढ 2-3 अनुभव आहेत, पण प्रत्येक गोष्ट सांगितली पाहिजे असं नाही. हम्म. बरोबर. तुम्हाला असं कधी वाटलं परिक्रमेमध्ये, की तुम्हाला मैयाने दर्शन दिलं, असं कधी वाटलं? हेच जी ती छोटी 1.5 वर्षाची मुलगी होती, तीच माझी मैया होती. तिनेच दर्शन दिलं हे अगदी जाणवलं आणि पदोपदी रोजच दिवसाला 3-4 असे अनुभव येतात, की हे कसं काय होऊ शकतं? हे कसं काय होऊ शकतं? म्हणजे अगदी जाणवत राहतं आपल्याला, की इतका दाट जंगलामध्ये काळं कुत्रं नाही आणि इथे अचानक आपल्याला आवाज देतो कोणीतरी, की "बाबाजी सीधा जाओ." हा आला कुठून माणूस? म्हणजे पदोपदी मैया तुमच्या सोबत आहे हे डेफिनेटच असतं. त्याच्याशिवाय हे शक्यच नाहीये. किती भयानक आहे म्हणजे. परत आल्यानंतर तर मी सांगतो जे व्हिडिओ बघतोय ना, तर मला हळू-हळू विश्वास म्हणजे मी बायकोजवळ कैकदा बोललो, की म्हणलं ही परिक्रमा मी केली असं वाटेनासंच झालं मला आता. आणि आता हिंमत पण नाही पुन्हा करण्याची. मैयानी जर काही हिंमत दिली, काही करून घेतली तर माहिती नाही. पण आता कोणी म्हणतं, की "तू पुन्हा करणार तर का?" तर मी चक्क नाही म्हणून सांगतो, की आता नाही माझ्यातील. ते होऊ शकलं म्हणजे तिने करून घेतलं म्हणून होऊ शकलं. म्हणजे मी 1-2 माझे अनुभव कथनाचे कार्यक्रम झाले. त्याच्यामध्ये मी सुरुवातच अशी करतो,
की मी जिथे कुठे मी असा शब्द उच्चारीन तिथे मैया असा तुम्ही अर्थ घ्यायचा. पण मी शब्दाला पर्याय मला माहित नाही, कारण मी काही केलेलंच नाहीये. म्हणजे तुम्ही लोक जे म्हणता की यांनी परिक्रमा केली, तर मी परिक्रमा केलेलीच नाहीये. त्याच्यामुळे मी हा शब्द वापरू कसा हाच प्रश्न पडतो मला. तर ते जे काय आहे ते सगळं मैयाचं क्रेडिट आहे. मला अजिबात क्रेडिट देऊ नका, आणि तिनेच माझ्याकडून कम्प्लीट करून घेतलेली आहे. कारण या वयामध्ये बाकीचेही लोक बघायचे तर म्हणायचे का हो तुम्ही या वयामध्ये कशी काय करता, म्हटलं मला माहित नाही, मैया माझी ती करून घेते, असा प्रकार. पूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला स्वतःमध्ये काय बदल जाणवले? म्हणजे आता नंतर आल्यानंतर ना, नाही, प्रवास करताना हळूहळू काय बदल होत गेले तुमच्या? हा. ते काय असायचं की जवळपास 3:30 पावणे 4 या दरम्यानच मी रोज उठलो. सकाळी जाग यायची, आणि तिथे कंटाळा नाही यायचा उठायचा. म्हणजे मी इथे पूर्वी फिरायला जायचो परिक्रमेला यायच्या आधी, तर 6चं माझं टायमिंग होतं. तर मी 5:40ला उठायचो. त्याच्यामध्ये प्रातःविधी उठायचे, ब्रश वगैरे करायचा, चहा बिया नाही घ्यायचो, पण हे करून मला फक्त 20 मिनिट मिळायचे की मी बरोबर 6 वाजता घराबाहेर पडायचो. म्हणजे मला जरा सुद्धा आधी उठायला आवडायचं नाही, पण ते आवश्यक भाऊ फिरायला जाणं म्हणून मी फक्त 20 मिनिट आधी उठायचो. आणि इथे मला आनंदाने जाग यायची, आणि जाग यायचीच. म्हणजे असं नाही कधी झालं की अलार्म लावला किंवा कोणाचा काही गोंधळ ऐकला म्हणून उठलो. पण तिथून जी मला सवय लागली आहे, ते आजही मी सकाळी 4:45च्या शिवाय उठत नाही, उशिरा उठत नाही. रोज 4:45ला उठतो, ध्यानात बसतो, जप असतो माझा पाऊण 1 तास. आणखीन मग नंतर व्यायाम करतो. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या परिक्रमेने मला पूर्ण हे दिलेलं. म्हणजे आता झोपवतच नाही माझ्याच्याने जास्त वेळ. आणि दुपारी पूर्वी मला कोणी डिस्टर्ब केलं ना, म्हणजे 6 वाजता 5:40ला उठणारा मी, मला जर दुपारी कोणी डिस्टर्ब केलं की कोणाचा फोन आला तर खूप जीवावर यायचं त्याच्याशी बोलायला वगैरे. तर आता मला सकाळी इतक्या लवकर उठून सुद्धा, आणि रात्री 10, 10:15 तरी वाजतात झोपायला. इतके कमी तास झोप मिळून सुद्धा मला दुपारी मी फ्रेशच असतो. म्हणजे मला अजिबात अडचण नाही. कोणाचा फोनही आला तरी असं त्रासदायक नाही वाटत. आनंद वाटतो त्याचा, की यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला. परिक्रमेमुळे तुमच्या स्वभावात काय फरक पडला? ताई सांगतील जास्त. हा, ही सांगू शकते. परिक्रमेमुळे यांच्या स्वभावात काय फरक पडला, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे खूप चिडचिड वगैरे करायचे ते, म्हणजे असं कोणत्याही गोष्टीचं त्रास करून घेणं. हे तर ते आता त्यांचं म्हणजे कमी, ते त्यांच्यातच मशगूल असतात. म्हणजे की आपण काही म्हणावं तर त्यांचं त्या तंद्रीतच असतं अजून परिक्रम. असं आहे म्हणजे की, आणि ते म्हणतात म्हणे मला आता राग येत नाही, कोणाविषयी असं हे वाटत नाही. आपण काही यांना सांगायला गेलं ना, तर ते म्हणतात तुला काय करायचं ते, त्यांचं तू मला कशाला सांगते, मला नको सांगू असं. हा. म्हणजे दुसऱ्याबद्दल त्यांनी असं केलं, हा. त्यांचं तसं झालं, कोणाची काहीतरी असं हे दिल्या की म्हणतं आपला काय संबंध या गोष्टीशी, त्या दोघांचं पटत नाही याचा आपला काय संबंध. अशा गोष्टींमध्ये डोकं का घालायचं, आपण आपलं काय हे कमी करून घ्यायचं. नाही, आपल्याला काय मिळालंय याचा आनंद घ्या फक्त. तर असं तर ते एक मात्र अगदी खूप मोठा फरक झालाय माझ्यामध्ये, की मला ते ज्याच्यात अजिबात इंटरेस्ट नसतो. आपल्या जवळचा कोणी आहे आणि त्यांनी जर मला काही विचारलं आणि हे केलं तर त्याला आपण सल्ला देणं ठीक आहे, बाकी कोणाच्या ह्याच्यात अजिबात डोकं घालत नाही. हा एक फरक, मोठा फरक. अलिप्तपणा वाढला. हा, अलिप्तपणा. वाढला तुमचा. बरोबर. पूर्ण परिक्रमेचं फलित काय, म्हणजे काय तुम्हाला मिळालं परिक्रमा केल्यामुळे, तुम्हाला काय वाटतं? मी म्हणजे एक तर आध्यात्मिक झालो, आणि खूप मोठा फरक पडला. म्हणजे मी पूर्वी कधीही पूजा न करणारा माणूस, सकाळ संध्याकाळ माझी वेळ न हुकवता मी पूजेच्या वेळी घरी हजर होतो, तुळशीला पंक्ती लावतो, परवाचा म्हणणं आणि माझा जप करणं, हे माझं सकाळ आणि संध्याकाळ न चुकता मी करतोय. आणि पूर्वी कधीतरी समजा 2-3 महिन्यांनी एखाद्या वेळेस तरी असं होत असेल की अंघोळ नाही गेली, कंटाळा आला, असं झालं असेल. पण तिथून आल्यापासून तर असं कधीच झालेलं नाही, कारण की सगळे प्रोग्राम त्याच्यावर अवलंबून आहेत. जोपर्यंत आंघोळ होत नाही तोपर्यंत तुम्ही काय करणार. तसंच मी बाहेर कुठे जाऊन आलेलो असेल, म्हणजे दिवसभरामध्ये मी 5 ते 7 संध्याकाळची या वेळेमध्ये मी फक्त मित्र वगैरे आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो. बाकी मी कुठेही बाहेर जात नाही. मी माझं पेंटिंग, आणखीन माझं नामस्मरण, आणखीन बस एवढंच आहे. आणि देशभक्तीचे मला थोडंसं हे आहे, म्हणजे मी चांगले चांगले विश्लेषण करणारे राजकारणातली जी लोक आहेत त्यांचं मी विश्लेषण ऐकत असतो. तर
याच्यातून एक हे सांगतो, म्हणजे राष्ट्रभक्ती जी म्हणतात ते माझ्या एका मित्राने माझ्याकरता लेटरही लिहिलं की माझा मित्र मित्र हा असं छुपलेला का हे काय म्हणाल लपलेला असा याच्यामध्ये एक राष्ट्रभक्त आहे असं त्याचं म्हणणं आहे. तर राष्ट्राचं भलं व्हावं हे तर प्रत्येकालाच वाटत असतं, पण मला प्रकर्षाने म्हणजे माझा सगळा जो जोर असतो, जसं मी जप करतो किंवा सकाळी पूजा करतो, तसं सकाळचे माझे जे विश्लेषण असतात काही की खूप चांगले हिंदीमध्ये करणारे आहेत, मराठीमधले पण काही लोक, तर ते पॉलिटिकल हे करतात, तर त्याच्यावर माझा अभ्यास सुरू असतो. मला त्यांच्याशी काही कर्तव्य नाहीये, पण देशाचं भलं होण्याच्या दृष्टीने मला जे आतून जी प्रेरणा आहे ती इतकी भयानक आहे. तर बोलत होतो विसरलो. म्हणजे असं हा तर अरे परत असा विसरलो. बदल झाला बाबा. आणि अजून एक प्रसंग मी सांगते की माझी एक भाची आहे, तर त्यांच्याकडे 13 कोटी जपाचा संकल्प असतो दरवर्षी. तर एक वर्ष तिने आम्हाला बोलवलं होतं, तर मग यांना म्हटलं तुम्ही पण चला. तर ते नाही हो करत आले आले आणि मग तिथे ते वातावरण म्हणजे सगळेजण हातात माळ घेऊन, कोणी बसलेले, कोणी चालता चालता आणि हातात बोर्ड, शांतता राखा, बोलू नका. तर हे सकाळचे जे आले, जेवण केलं तिथे, पण कधी एकदा संध्याकाळ होते आणि बाहेर पडतो असं त्यांना झालं होतं. बरं मग तिथे त्या लोकांनी म्हणले तुम्ही किती माळा केल्या ते न्या. आता यांना म्हणजे त्यांनी एकच माळ जपली होती. त्यांनी तिथे त्याचं नाव लिहिलं, एक माळ फक्त लिहिलं. म्हणजे अगदी म्हणजे हे अगदी लाज वाटत होती पण एक माळ म्हणजे एक माळ आणि मला बजावलं. ह्याच्या पुढे मला असल्या कार्यक्रमाला यायचा आग्रह करायचा नाही. म्हणून मी यांना जाऊ नका म्हणत होते. परिक्रमेला जाऊ नका म्हणत होते. म्हणजे असं माझा जो विरोध होता यांना, की म्हणजे तिथे थंड पाण्याने पण अंघोळ करावी लागते. यांना थंड पाणी अजिबात सहन व्हायचं नाही, की मान आखडायची लगेच. तर त्यांनी तिथे ते 4 महिने थंड पाण्याने अंघोळ, जे म्हणजे लोक म्हणतात आम्ही 17 गावचं पाणी प्यायलो, हे तर दिवसातनं 17-20 गावांचं पाणी प्यायचे. म्हणजे असं इतकं वाटेल ते पाणी प्यायलेले आहेत ते, म्हणजे असं तर त्यांच्यात इतका आमूलाग्र बदल झाला म्हणजे आता की आता ते रोज जप करतात, म्हणजे बोलत असताना पण मनात जप चालू असतो त्यांचा. देर आहे दुरुस्त आहे असं झालं. हो. तर मैयानी तुमच्याकडनं तुम्हाला अध्यात्माकडे घेऊन आली मैया, आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी तुम्हाला मैयाने घेऊन गेलेली आहे. ज्या वयामध्ये तुम्हाला जे करायचं आहे त्याच्याकडे बरोबर तिने फोकस केलेला आहे तुमचा. तर तुम्ही वेळात वेळ काढून तुमचे अनुभव मला सांगितले आणि ताईंनी पण साथ दिली तुम्हाला, तर तुमच्या दोघांचा पण मनापासून आभारी आहे. तुमचे अनुभव ऐकून मला आनंद झाला आणि प्रेक्षकांना पण ते आवडतील आपण आशा करूया. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर.